Hello friends, I am Ramchandra Taide from Ramanujan Science Educare. Today we are studying about Pythagoras theorem. First of all, what is Pythagoras theorem? How to find out hypotenuse? How to find out adjacent side? How to find out opposite side? Okay. हे लक्षात घ्या, Pythagoras theorem ओनली अप्लाय होते विच ट्रायंगल? ओनली राईट अँगल ट्रायंगल. ओके, जर राईट अँगल ट्रायंगल असेल तरच पायथागोरस थेरम अप्लाय होतो, नाही तर पायथागोरस थेरम अप्लाय होत नाही. ॲक्यूट अँगल ट्रायंगल, ऍप्टूज अँगल ट्रायंगल, इक्विलॅटरल ट्रायंगल, स्कॅलन्स ट्रायंगल अँड आयसोस्केल ट्रायंगल, या सर्व ट्रायंगल्समध्ये पायथागोरस थेरम अप्लाय होत नाही. पायथागोरस थेरम फक्त राईट अँगल, ओनली अँड वन राईट अँगल ट्रायंगल असेल तरच प्रूव होतो. ओके, बघा तर मग ट्रायंगल, तुम्हाला ट्रायंगल ए बी सी दिला आहे. अँगल बी इज इक्वल टू 90 degree, बिकॉज द सम ऑफ ऑल अँगल्स ऑफ ट्रायंगल इज 180 degree, म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज 180 असतेच. ओके, तर बघा तर मग ए सी काय? त्या राईट अँगल ट्रायंगलचा हायपोटनोज. हायपोटनोज मीन्स कर्ण. यानंतर ए बी काय? ऑपोजिट साईड ऑफ ट्रायंगल. ए बी काय? ऑपोजिट साईड ऑफ ट्रायंगल. ओके, अँड बी सी इज अ ॲडजसंट साईड ऑफ ट्रायंगल. ओके, म्हणजेच आपण बी सीला बेस ऑफ द ट्रायंगल म्हणू शकतो. मी सांगितलं तुम्हाला राईट अँगल ट्रायंगल असेल तरच पायथागोरस थेरम अप्लाय होतो. ओके, बघा तर मग सर्वप्रथम पायथागोरस थेरम. ओके, इन ट्रायंगल ए बी सी अँगल बी इज इक्वल टू 90 degree. ओके, बघा तर मग तुम्हाला काय दिलं आहे? राईट अँगल ट्रायंगल पायथागोरस थेरम आपण अप्लाय करतो तर तुम्हाला काय दिलं आहे? हायपोटनोज स्क्वेअर इज इक्वल टू अपोजिट साईड स्क्वेअर प्लस ॲडजसंट साईड स्क्वेअर, मीन्स द सम ऑफ ग्रेटर साईड इज इक्वल टू द सम ऑफ द अपोजिट साईड्स अँड ॲडजसंट साईड इज इक्वेलंट टू हायपोटनोज. ओके, इन ट्रायंगल ए बी सी ए सी इज अ हायपोटनोज. ए सी स्क्वेअर इज इक्वल टू ए बी स्क्वेअर, मीन्स अपोजिट साईड स्क्वेअर प्लस ॲडजसंट साईड स्क्वेअर. ओके, गॉट इट? तर म्हणजेच हायपोटनोज इज इक्वेलंट टू सम ऑफ दिस ऑदर साईड्स. ओके, याच्यानंतर बघा आपण एक्झाम्पल बघूया राईट अँगल ट्रायंगलचं. बघा इथं काय दिलं आहे तुम्हाला? ए बी दिलं आहे. ए बी मीन्स अपोजिट साईड ऑफ ट्रायंगल, राईट अँगल ट्रायंगल दिलं आहे. किती आहे? 4 units. बी सी इज अ ॲडजसंट साईड ऑफ ट्रायंगल, 3 units. अँड टू फाइंड आउट हायपोटनोज मीन्स टू फाइंड ए सी इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. ओके, बाय युझिंग पायथागोरस थेरम व्हाट वी गेट? हायपोटनोज स्क्वेअर इज इक्वल टू अपोजिट साईड स्क्वेअर प्लस ॲडजसंट साईड. पुटिंग दिस व्हॅल्यूज ऑफ अपोजिट साईड अँड ॲडजसंट साईड वी गेट ए बी इज अ 4 units. 4 square प्लस 3 square इज इक्वल टू 4 square इज 16, मीन्स 4 into 4. 3 square मीन्स 3 into 3. व्हॉट वी गेट? 16 + 9 इज 25. ए सी स्क्वेअर इज इक्वल टू 25, बट आपल्याला ए सी स्क्वेअर पाहिजे का? नाही, आपल्याला ए सी पाहिजे. टेकिंग स्क्वेअर रूट, टेकिंग अंडर रूट ऑन बोथ साईड, व्हॉट वी गेट? अंडर रूट ऑफ ए सी स्क्वेअर मीन्स स्क्वेअर रूट अँड स्क्वेअर विल गेट कॅन्सल. ए सी इज इक्वल टू अंडर रूट ऑफ 25 इज इक्वल टू 5 units. ओके, तर समजलं असेल तुम्हाला, जर राईट अँगल ट्रायंगल असेल तरच पायथागोरस थेरम अप्लाय होतो. गॉट इट? थँक्यू. प्लीज सबस्क्राईब माय चॅनल, लाईक शेअर. थँक्यू.